सध्या ऊस तोडणी सीझन चालू असून ऊस क्षेत्र वाढल्याने शेतकरी ऊस वेळेमध्ये कारखान्याला पाठवण्याच्या लगबगीमध्ये आहे. अशा वेळी ऊस तोडणी कामगार मुकदम आणि वाहन चालक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक पिळवणूक करत असून एकरी 2 ते 5 हजार आणि मटण दिल्याशिवाय तोडण्यास येणार नाही. त्यामुळे शेतकरी ऊसाचे वाडे गेले आणि पैसे गेले तरी हार्वेस्टरने ऊस काढण्याकडे शेतकरी वळला आहे. आगामी काळामध्ये ऊस तोड कामगारांच्या आडवा आडवीमुळे हार्वेस्टर पद्धत येऊन मजुरांचा रोजगार जाऊ नये म्हणजे बरं, असे मत शेतकऱ्यांद्वारे व्यक्त केले जात आहे. आता बघा, ह्या ऊसाला आमच्या कमीत कमी 14 ते 15 महिने झाले. तर पुढे लेबर येत आहे, चौकून चक्कर हाणत आहे. एकराला कमीत कमी 2000-3000 रुपये द्या म्हणते. त्यांचा खायला पुन्हा बकरं द्या, मासं द्या, वरची पूजा वाहिली, ड्रायव्हरची एंट्री 300 रुपये वाहिली. काय करावं हे कळत नाही. एकरी कमीत कमी 7-8 हजार रुपये आता काढून ठेवलं. तिथं किती एकर ऊस आहे? एकर आता बघा, 1-7 एकर ऊस आहे आपला. बरं, सगळ्या ह्याला मुलं तरी 20-25 हजार रुपये लागतील सध्या. काय करावं हे कळत नाही. चौकून पिळून काय, आणि ह्या लेबरवर कसल्याही प्रकारचं कोण्या कारखानदाराचं नियंत्रण नाही. अगर सभासद असू द्या नाही असू द्या, काही त्यांना बोलत नाही. ती लेबर जाणं तुम्ही जाणं बघा म्हणते. ती सगळं आपल्या अंगावर ढकलून देते ती, आणि ती बेमाप आपले पैसे सांगते ती, आणि त्यांच्यात नाही पटले की लगेच दुसऱ्यात निघून जाते ती. असं बघे ती कसल्याही प्रकारचं त्या कारखान्यावर त्या लेबराचं नियंत्रणच नाही. काय घ्यायला म्हणून सुद्धा म्हणत नाही. चितबाईपासून ते कारखानदारापर्यंत त्यांच्यावर कसल्याही प्रकारचं नियंत्रण नाही. वाडीमा पैसा मागते ती चितबाई. हां, चितबाईला बी सांगितलं की चितबाई मग ती लेबर जाणं तुम्ही जाणं, आमचे त्याच्यात काय ती का असेल ते तुमचं तुम्ही ठरवा बघा. आमच्याकडे ती काय गारणं देऊ नका. नाही ठरलं की त्यांना दुसरा फर देते ती. हार्वेस्टर सभासदा असून सुद्धा महागच आहे. हार्वेस्टर सध्या आता बघा, ती एक पैसे घेणं काय गेलं, पण ती 2 दिवसात कमी कमी मोकळत होते. ती एकरी बी ती बी 1.5-2 हजार रुपये घेली ती. पण 1-2 दिवसात तरी मोकळं होते, नका का वाढा हाताला लागेना. पण ती बरं वाटतं लेबरपेक्षा, ह्यांना एक महिनाभर सांभाळायचं सरपण खाणं पाणी पुन्हा पैसे, त्याच्यामध्ये काहीच राहत नाही शिल्लक. म्हणजे काय नाव घरानंतर माडव कोणाकडे? बाळासाहेब बघून गाडी गाव वरुडा.